गुड मॉर्निंग स्टुडंट्स. आज आपण इयत्ता 10वीतील 2.6 वर्ल्ड हेरिटेज हा लेसन बघणार आहोत. वर्ल्ड हेरिटेज म्हणजेच वारशांचे विश्व. यामध्ये जे काय आपले वारस आहेत म्हणजे ज्या वास्तू आहेत त्यांचे विश्व आहे, ते विश्व कशा पद्धतीचं आहे याबद्दलची माहिती किंवा त्याच्यामध्ये कोणकोणते क्षेत्र हेरिटेज म्हणजे जागतिक वारसा म्हणून घोषित केले जातात आणि ते कशी केले जातात या संदर्भात आपल्याला माहिती दिलेली आहे. A World Heritage Site is a site determined by the United Nations Educational, Scientific and Cultural Organization म्हणजेच UNESCO to have significant cultural or natural importance to humanity. म्हणजे जागतिक वारसा स्थळ हे मानवजातीच्या दृष्टीने सांस्कृतिक किंवा नैसर्गिक विशेष महत्व असणारे युनेस्को म्हणजेच युनायटेड नेशन्स एज्युकेशनल, सायंटिफिक अँड कल्चरल ऑर्गनायझेशन याच्या द्वारा निर्धारित केलेले एक स्थळ आहे. ॲज such the sites are protected and maintained by the International World Heritage Program, which is administered by the UNESCO World Heritage Committee. आणि हे जे स्थळ आहेत वर्ल्ड हेरिटेज हे साइट्स आहेत, हे स्थळांचं संरक्षण केलं जातं. अशी स्थळे संरक्षित केलेली असतात आणि आंतरराष्ट्रीय जागतिक वारसा कार्यक्रमांतर्गत म्हणजेच इंटरनॅशनल वर्ल्ड हेरिटेज प्रोग्राम या युनेस्कोच्या जागतिक वारसा समितीतर्फे वर्ल्ड हेरिटेज कमिटी यांच्यातर्फे त्याची देखरेख केली जाते. बिकॉज वर्ल्ड हेरिटेज sites are places that are significant culturally and naturally. They vary in types and include forests, lakes, monuments, buildings and cities. सांस्कृतिक व नैसर्गिक दृष्टिकोनातून लक्षणीय असणाऱ्या ठिकाणांचा जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश होत असल्या कारणाने त्यांच्या प्रकारात विविधता आढळून येते. मग त्यामध्ये कशा कशाचा समावेश होतो तर यामध्ये दिलेला आहे फॉरेस्ट्स, लेक्स, मॉन्युमेंट्स, बिल्डिंग्स अँड सिटीज या गोष्टींचा या जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश होत असतो. World heritage sites can also be a combination of both cultural and natural areas. आता या वर्ल्ड हेरिटेज साइट्स मध्ये can also be the combination of both, दोन्हीचं कॉम्बिनेशन केलेलं आहे. एक कल्चरल आणि दुसरं नॅचरल एरियाज म्हणजे सांस्कृतिक आणि नैसर्गिक क्षेत्रांचाही यामध्ये समावेश केलेला आहे. फॉर एक्झाम्पल माउंट हँगशन in China is a site with significance to human culture because it played a role in historical Chinese arts and literature. आता यामध्ये आपल्याला जागतिक वारसा स्थळामध्ये सांस्कृतिक व नैसर्गिक अशा दोन्हीही गोष्टींचा संयोग झालेला दिसून येतो किंवा त्याचा समावेश आहे. या ठिकाणी एक एक्झाम्पल पण दिलेलं आहे, उदाहरण दिलेलं आहे की माउंट हंगशन इन चायना म्हणजे चीन मधील माउंट हंगशन हे ठिकाण आहे. हे ठिकाण सांस्कृतिक दृष्ट्या महत्वाचे आहे कारण ऐतिहासिक काळात चीनी कला आणि साहित्यामध्ये त्यांची उल्लेखनीय भूमिका आहे. The mountain is also significant because of its physical landscape characteristics. त्याचबरोबर या ठिकाणी भौगोलिक स्थल सौंदर्याच्या दृष्टीनेही हा पर्वत वैशिष्ट्यपूर्ण आहे. म्हणजे या ठिकाणी कॅरेक्टरिस्टिक्स आपल्याला दिलेला आहे, फीचर्स अँड क्वालिटीज.
म्हणजे फीचर्स, वैशिष्ट्य आणि त्याची जी काही दर्जा आहे, क्वालिटी आहे, याच्या बाबतीत सुद्धा याचं महत्व सांगितलेलं आहे. आता हिस्ट्री ऑफ वर्ल्ड हेरिटेज साइट्स. आता याची हिस्ट्री काय आहे या संदर्भात आपल्याला माहिती दिलेली आहे. बघूया. Although the idea of protecting cultural and natural heritage sites around the world began in early 20th century. आता जागतिक म्हणजे जगभरामध्ये या ठिकाणी प्रोटेक्टिंग कल्चरल अँड नॅचरल हेरिटेज साइट याचं संरक्षण करण्याच्या दृष्टीने निर्णय घेण्यात आलेले होते. त्यावेळी वर्ल्ड बिगॅन, ऍक्च्युली याची जी सुरुवात झाली ती सुरुवात अर्ली 20th सेंचुरी म्हणजे 20व्या शतकाच्या फारच सुरुवातीला याची सुरुवात केली गेली. Momentum for its actual creation was not until the 1950s. आणि ऍक्च्युली याचं जे काम किंवा क्रिएशन चालू केलं ऍक्च्युली ते 1950 पासून सुरू केलं. म्हणजे 1950 पर्यंत ते काम पूर्णपणे थांबलेलं होतं. In 1954, Egypt started plans to build the Aswan High Dam to collect and control water from the Nile River. इजिप्तने एक प्लॅन केलेला होता. तो इन 1952 या सालामध्ये इजिप्तने काय केलं तर इजिप्तने नाईल नदीचे पाणी नियंत्रित करण्यासाठी आणि नाईल नदीचं पाणी अडवण्यासाठी अस्वान हाय धरण बांधण्याचं प्लॅन केलेलं होतं किंवा योजना आखलेली होती. Initial plan for the dam's construction would have flooded a valley containing the Abu Simbel temples and score of ancient Egyptian artifacts. आता यामध्ये धरण बांधण्याच्या मूळ या योजनेमुळे अबू सिम्बल आणि असंख्य प्राचीन इजिप्शियन कलाकृती ज्या दरीमध्ये होती ती दरी पाण्याखाली जाणार होती. म्हणजे हा धरण बांधत असताना यामध्ये एक दरी येत होती आणि दरीमध्ये काही मंदिरे होते आणि काही प्राचीन इजिप्शियन कलाकृती होत्या त्या पाण्याखाली जाणार होत्या. टू प्रोटेक्ट द टेम्पल्स अँड आर्टिफॅक्ट्स. आणि हे जे वास्तू आहेत किंवा देऊळ आहेत हे देऊळ प्रोटेक्ट करण्यासाठी युनेस्कोने काय केलं तर युनेस्को launched an international campaign in 1959 that called for the dismantling and movement of the temples to higher ground. मग त्यांनी काय ठरवलं तर या मंदिरे आणि कलाकृतीचं संरक्षण करायचं होतं म्हणून युनेस्कोने 1959 मध्ये एका आंतरराष्ट्रीय मोहीम राबवली आणि त्याद्वारे मंदिरे उतरवून एका उंच ठिकाणी स्थलांतरित करण्याचा निर्णय घेण्यात आला. द प्रोजेक्ट कॉस्ट अँड एस्टिमेटेड $80 million. आणि या ठिकाणी जो हा प्रोजेक्ट करायचा होता किंवा ह्याच्या वास्तू वर न्यायच्या होत्या, उंच ठिकाणी न्यायच्या होत्या, त्याच ठिकाणी येणारा जो खर्च होता तो $80 million असा खर्च होता. अंदाजे $80 million इतका झालेला होता. 40 million of which came from 50 different countries. आणि त्यामधील $40 million आहेत ते डॉलर्स 50 वेगवेगळ्या देशांकडून जमा झाले किंवा त्यांच्याकडून मिळाले. Because of the project's success, UNESCO and the International Council on Monuments and Sites initiated a draft convention responsible for protecting cultural heritage. आणि या प्रकल्पाच्या यशानंतर युनेस्को आणि आंतरराष्ट्रीय स्मारके व स्थळे
युनेस्को आणि आंतरराष्ट्रीय स्मारके व त्या ठिकाणी जे काय कलाकृती होत्या त्यांची जी परिषद होती ते परिषद म्हणजे इंटरनॅशनल काउन्सिल ऑन मॉन्युमेंट्स अँड साइट्स यांनी सांस्कृतिक वारसा स्थळाचे संरक्षण करण्याची जबाबदारी घेण्यासाठी म्हणजे या वारसा स्थळांची जबाबदारी संरक्षण करण्याची कुणीतरी जबाबदारी घ्यावी यासाठी एक आंतरराष्ट्रीय संस्था निर्माण करण्यासंबंधी एक मसुदा तयार केला. पुढं शॉर्टली देअर आफ्टर आणि लवकरच म्हणजेच 1965 मध्ये शॉर्टली देअर आफ्टर इन 1965 a White House conference in the United States called for a World Heritage Trust to protect historic and cultural sites, but to also protect the world's significant natural and scenic sites. आता या ठिकाणी शॉर्टली म्हणजे काही दिवसानंतर 1965 मध्ये व्हाईट हाऊस कॉन्फरन्स. आता व्हाईट हाऊस अमेरिकेमध्ये आहे इन द युनायटेड स्टेट्स. अमेरिकेमध्ये एका व्हाईट हाऊसमध्ये काय केलं होतं तर वर्ल्ड हेरिटेज ट्रस्ट जागतिक वारसा विश्वास संस्था स्थापन करण्यात आली किंवा स्थापन करण्याची मागणी केली आणि ज्या अंतर्गत की त्यामुळे ऐतिहासिक स्थळांबरोबर जागतिक महत्वाच्या निसर्गरम्य किंवा नैसर्गिक स्थळांचाही संरक्षण करण्यामध्ये त्यामध्ये संरक्षण करण्याचा विषय घेण्यात आला. फायनली आणि शेवटी 1968 आणि शेवटी 1968 मध्ये द इंटरनॅशनल युनियन फॉर कन्झर्वेशन ऑफ नेचर डेव्हलप्ड सिमिलर goals and presented them at the United Nations Conference on Human Environment in Stockholm, Sweden in 1972. आणि शेवटी काय केलं तर 1968 साली आंतरराष्ट्रीय निसर्गरक्षक संघाने म्हणजेच इंटरनॅशनल युनियन फॉर कन्झर्वेशन ऑफ नेचर याने उद्दिष्टे तयार केली म्हणजे काही नियोजन केलं, काही प्लॅन केला, काही उद्दिष्टे तयार केली आणि ती काय केली तर 1972 मध्ये स्वीडन मधील स्टॉकहोम येथील संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये सादर केली. म्हणजे तो विषय त्या ठिकाणी स्वीडन मधील संयुक्त राष्ट्र परिषदेमध्ये मांडला. आता त्याच्यावर चर्चा होणार यासाठी तो विषय मांडला. मीन्स फायनली इन 1968 द इंटरनॅशनल युनियन फॉर कन्झर्वेशन ऑफ नेचर डेव्हलप्ड सिमिलर गोल्स अँड प्रेझेंटेड देम आणि त्या ठिकाणी त्यांनी मांडली ऍट द पुन्हा पुढे तर ऍट द युनायटेड नेशन्स कॉन्फरन्स ऑन ह्युमन एन्व्हायरमेंट इन स्टॉकहोम स्वीडन इन 1972 1972 साली मांडली. Following the presentation of these goals, the convention concerning the protection of world cultural and natural heritage was adopted by UNESCO's General Conference on November 16, 1972. आणि मग following the presentation या प्रेझेंटेशनचं सादरीकरण झाल्यानंतर युनेस्कोच्या सर्वसाधारण सभेने काय केलं तर 16 नोव्हेंबर 1972 या दिवशी जागतिक सांस्कृतिक नैसर्गिक वारसा संरक्षणाचा म्हणजे प्रोटेक्शन ऑफ वर्ल्ड कल्चरल अँड नॅचरल हेरिटेज याने स्वीकार केला. म्हणजे ते त्या ठिकाणी मसुदा तयार करून पुढे ठेवल्यानंतर या प्रोटेक्शन ऑफ वर्ल्ड कल्चरल अँड नॅचरल हेरिटेज म्हणजे जनरल कॉन्फरन्स यांनी त्याचा स्वीकार केला म्हणजे त्याला मान्यता दिली. पुढे द वर्ल्ड हेरिटेज कमिटी. टुडे द वर्ल्ड हेरिटेज कमिटी इज मेन ग्रुप
responsible for establishing which sites will be listed as the UNESCO World Heritage Site. आणि आज टुडे युनेस्कोच्या जागतिक वारसा स्थळांच्या यादीमध्ये कोणती ठिकाणे समाविष्ट केली जावी याचे पूर्णपणे अधिकार जागतिक वारसा समितीकडे आहे. आणि आजही ते तशा पद्धतीने त्या जागतिक वारसा समितीकडे त्याचे अधिकार जपून ठेवलेले आहेत. द कमिटी meets once a year and consists of representatives from 21 states parties that are elected for 6 years terms by the World Heritage Center's General Assembly. आणि द कमिटी मीट्स वन्स अ इयर, वर्षातून ती कमिटी एकदाच बैठक घेत असे. या समितीची बैठक वर्षातून एकदाच होत असे आणि यामध्ये जागतिक वारसा केंद्राच्या सर्वसाधारण कायदे मंडळाने म्हणजे त्यांच्या मीटिंग होत असतात त्या सभेने वर्ल्ड हेरिटेज सेंटर जनरल असेंब्ली याने 6 वर्षाच्या कालावधीसाठी निवडलेल्या 21 राज्य पक्षांच्या प्रतिनिधींचा सहभाग असतो. म्हणजे 21 राज्यांच्या प्रतिनिधींचा सहभाग यामध्ये केलेला असतो. The state parties are then responsible for identifying the nominating new sites within their territory to be considered for inclusion on the World Heritage Site. आणि state parties are then responsible आणि त्यानंतर स्टेट पार्टी त्याला जबाबदार आहे फॉर आयडेंटिफाईंग द नॉमिनेटिंग न्यू साइट्स. एखादी नवीन साइट त्या ठिकाणी म्हणजे आपल्या प्रदेशातील नवीन स्थळे शोधून त्याचा जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट करण्यासाठी विचार केला जावा यासाठी नामांकन किंवा नॉमिनेटिंग करण्याची जबाबदारी त्या राज्य पार्टीची किंवा स्टेट पार्टीची असते. पुढे बिकमिंग अ वर्ल्ड हेरिटेज साइट म्हणजे जागतिक वारसा स्थळ कसे ठरते. एखादं ठिकाण जागतिक वारसा झालेला आहे हे कसं समजतं किंवा कसं ठरवलं जातं. तर देअर आर 5 स्टेप्स इन बिकमिंग अ वर्ल्ड हेरिटेज साइट्स. आता त्या ठिकाणी 5 स्टेप आहेत किंवा 5 टप्पे आहेत. जागतिक वारसा स्थळ ठरवण्याचे 5 टप्पे आहेत. आता या ठिकाणी the first of which is for the country or state parties to take inventory of its significant cultural and natural sites. म्हणजे पहिली या ठिकाणी टप्पा दिलेला आहे तो म्हणजे एखाद्या देशाने किंवा राज्य सरकारने आता या ठिकाणी पहिला टप्पा दिलेला आहे किंवा फर्स्ट स्टेज काय सांगितलेलं आहे तर प्रथम टप्पा म्हणजे एखाद्या देशाने किंवा राज्य सरकारने आपल्याकडील लक्षणीय सांस्कृतिक व नैसर्गिक स्थळांची संपूर्ण यादी तयार करायची. कोणकोणती ठिकाणे आहेत या सर्व ठिकाणांची पहिल्यांदा यादी तयार करायची आणि ती यादी तयार केली की आपल्याला पुढे काय सांगितलंय बघा. द फर्स्ट ऑफ विच इज फॉर द कंट्री ऑर स्टेट पार्टीज टू टेक अन इन्व्हेंटरी ऑफ इट्स सिग्निफिकंट कल्चरल अँड नॅचरल साइट्स. This is called the tentative list and it is important because nominations to be the World Heritage list will not be considered unless the nominated site was first included on the tentative list. आणि ही पहिली लिस्ट फार महत्वाची होती. याला प्रायोगिक यादी असंही म्हटलं जातं किंवा तात्पुरती अगदी सुरुवातीची पहिली यादी असं म्हटलं जातं. ही यादी अतिशय महत्वाची असते कारण एखाद्या नामांकित स्थळाचा जर प्रथम ज्या प्रायोगिक यादीमध्ये समावेश केलेला नसेल तर जागतिक वारसा यादीसाठीच्या नामांकनामध्ये तिचा विचार केला जात नाही आणि म्हणून ही पहिली जी यादी होती राज्य सरकारची किंवा स्टेट पार्टीची ती यादी फार महत्वाची आहे असं सांगितलेलं आहे.
This is called a tentative list, and it is important because nominations to the World Heritage List will not be considered unless the nominated sites was first included on the tentative list. And then आणि त्यानंतर countries are then able to select sites from their tentative list to be included on the nomination file. आणि मग राज्य सरकारने या फायली पुढे पाठवल्या की कंट्री लेवलला जाते आणि कंट्री काय करते तर एबल टू सिलेक्ट साइट्स फ्रॉम द टेंटेटिव्ह लिस्ट. या टेंटेटिव्ह लिस्ट मधून महत्वाचे जी काय वारसा किंवा वर्ल्ड हेरिटेज साइट्स आहेत त्या बाजूला काढत असते किंवा निवडत असते. आता पुढं द थर्ड स्टेप is a review of the nomination file by two advisory bodies consisting of the International Council on Monuments and Sites and the World Conservation Union, who then make recommendations to the World Heritage Committee. आणि या तिसऱ्या टप्प्यामध्ये काय होतं तर या तिसऱ्या टप्प्यामध्ये स्मारके आणि स्थळे परिषद म्हणजेच आपल्याला या ठिकाणी सांगितलं की इंटरनॅशनल काउन्सिल ऑन मॉन्युमेंट्स अँड द साइट्स या आणि जागतिक संरक्षण संघ म्हणजे वर्ल्ड हेरिटेज कमिटी हे काय करतात तर दोन सल्लागार समित्या म्हणजे ह्या दोन सल्लागार समित्या या नामांकन फायलीचे परीक्षण करतात, ऑब्झर्व करतात आणि जागतिक वारसा समितीकडे आपल्या या शिफारसी पाठवतात. म्हणजे पुढचा तिसरा टप्पा अशा पद्धतीने असतो. द वर्ल्ड हेरिटेज कमिटी मीट्स वन्स अ इयर. आणि ही जी वर्ल्ड हेरिटेज कमिटी आहे ती वर्षातून एकदाच मीटिंग त्यांची असते. त्या मीटिंग मध्ये बघा काय सांगितलं तर द वर्ल्ड हेरिटेज कमिटी मीट्स वन्स अ इयर टू रिव्ह्यू दीज recommendations and decide which site will be added to the World Heritage List. आता या जागतिक वारसा समिती आपल्या वार्षिक बैठकीमध्ये या शिफारसीचे अवलोकन करतात आणि कोणती स्थळे जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट करता येतील याचा विचार करतात आणि ते ठरवत असतात. या तिसऱ्या टप्प्यामध्ये या दोन समित्या आहेत त्या दोन समित्या या यादीमधील कोणती स्थळे जागतिक वारसा लिस्ट मध्ये ऍड करायची हे ठरवतात किंवा याचा विचार करून फायनल करून घेतात. आणि द फायनल स्टेप इज आणि शेवटची एक स्टेप राहील ती स्टेप म्हणजे इन बिकमिंग अ वर्ल्ड हेरिटेज साइट इज डिटरमाइनिंग वेदर ऑर नॉट नॉमिनेटेड साइट मीट्स ऍट लिस्ट 1 of 10 सिलेक्शन क्रायटेरिया. आता याच्यामध्ये जागतिक वारसा स्थळ शेवटची जी आपल्याला टप्पा सांगितलाय तो म्हणजे जागतिक वारसा स्थळ बनवण्याचा शेवटचा टप्पा म्हणजे प्रस्तुत नामांकित स्थळ हे 10 निवड निकषापैकी किमान एक निकष पूर्ण करते की नाही हे तपासते. म्हणजे जागतिक वारसा स्थळामध्ये समावेश होण्यासाठी 10 निकष आहेत त्यातला एक तरी निकष ते स्थळ कंप्लीट करते की नाहीये हे पाहिलं जातं आणि मग म्हणजे हे तपासत असतं. इफ द साइट मीट्स दिस क्रायटेरिया इट कॅन देन बी इन्स्क्राइब्ड ऑन द वर्ल्ड हेरिटेज लिस्ट. आणि जर यामध्ये या स्थळाने जर एखादा निकष जर पूर्ण केलेला असेल तर जागतिक वारसा यादीमध्ये त्या स्थळाचे नाव नोंदवले जाते. पुढं वन्स अ साइट गोज Once a site goes through this process, एकदा का ही साइट या प्रोसेस मधून गेली and is chosen आणि निवडली गेली तर it remains the property of the country on whose territory it sits. आणि एकदा या 4 स्टेप्स मधून एखादी ते स्थळ निघून गेलं आणि त्याची जर निवड झाली तर ह्याची पूर्णपणे जबाबदारी किंवा ही जी प्रॉपर्टी आहे ही प्रॉपर्टी किंवा मालमत्ता पूर्णपणे देशाची होऊन जात असते.
तसेच बट इट ऑल्सो बिकम कन्सिडर्ड विदिन द इंटरनॅशनल कम्युनिटी. तसेच आंतरराष्ट्रीय समुदायाचाही महत्वपूर्ण भाग म्हणून ही साइट गणली जाते. आता टाइप्स ऑफ वर्ल्ड हेरिटेज साइट्स. आता वर्ल्ड हेरिटेज साइटचे टाइप्स किंवा प्रकार कोणकोणते आहेत ते बघूया. ॲज ऑफ 2009 there are 890 World Heritage Sites that are located in 148 countries. 2009 ची गणनेनुसार 148 देशांमध्ये असलेले एकूण 890 जागतिक वारसा स्थळे आहेत. 689 of these sites are cultural and include places like Sydney Opera House in Australia and the historic center of Finna in Austria. तर त्यातील 689 स्थळे सांस्कृतिक आहेत, ज्यात ऑस्ट्रेलियातील सिडनीचे ओपेरा हाऊस आणि ऑस्ट्रियातील व्हिएन्ना येथील ऐतिहासिक केंद्र यांचा समावेश होतो, म्हणजेच हिस्टॉरिक सेंटर. 176 are natural and feature such locations as the USS Yellowstone and Grand Canyon National Park. त्याचबरोबर 176 ठिकाणे नैसर्गिक आहेत. उदाहरणार्थ अमेरिकेतील येलोस्टोन सांगितलेलं आहे आणि ग्रँड कॅनन नॅशनल पार्क्स ही दोन आहेत. ही दोन आपल्याला उदाहरण दिलेले आहेत की ही ठिकाणी 176 ठिकाणी नैसर्गिक मधील ही उदाहरणं आहेत. पुढं 25 of the World Heritage Sites are considered mix. आणि जागतिक वारसा स्थळापैकी 25 ठिकाणे ही संमिश्र आहेत. नॅचरल अँड कल्चरल पेरूज पिच्चू इज वन ऑफ दिस. आणि पेरूचे माचू पिच्चू हे यापैकी स्थळ आहे. त्याचबरोबर इटली हॅज द हायेस्ट नंबर ऑफ द वर्ल्ड हेरिटेज साइट्स विथ 44. आणि इटलीमध्ये सगळ्यात जास्त वर्ल्ड हेरिटेज साइट्स आहेत ते किती आहेत? 44 आहेत. इंडिया हॅज 36 आणि भारतामध्ये 36 साइट्स आहेत. त्याच्यामध्ये 28 कल्चरल सांगितलं आणि 7 नॅचरल अँड 1 मिक्स्ड वर्ल्ड हेरिटेज साइट अशा भारतामध्ये साइट्स आहेत. त्याचबरोबर वर्ल्ड हेरिटेज कमिटी हॅज divided the world's countries into 5 geographical zones which include 1 Africa, 2 Arab states, 3 ASEAN Pacific means including Australia and Oceania, 4 means 4 Europe and North America and 5 Latin America and Caribbean. म्हणजे जागतिक वारसा समितीमध्ये या देशाची 5 भौगोलिक प्रदेशामध्ये विभागणी करण्यात आलेली आहे. त्याच्यामध्ये आपल्याला सांगितले ते फर्स्ट आफ्रिका, सेकंड अरब राष्ट्रे सांगितले, तिसरं सांगितलंय आशिया पॅसिफिक, त्याचबरोबर चौथा सांगितला युरोप अँड उत्तर अमेरिका आणि 5वा सांगितलेला आहे तो कोणता? लॅटिन अमेरिका अँड कॅरिबियन. वर्ल्ड हेरिटेज साइट्स इन डेंजर. तर वर्ल्ड हेरिटेज साइट आहेत किंवा जागतिक वारसा स्थळे आहेत ती धोक्यामध्ये आहेत, या संदर्भात आपल्याला थोडी माहिती इथं दिलेली आहे. तर ती काय आहे तर बघा, लाईक मेनी नॅचरल अँड हिस्टॉरिकल कल्चरल साइट्स अराउंड द वर्ल्ड, मेनी वर्ल्ड हेरिटेज साइट्स आर इन डेंजर ऑफ बीइंग डिस्ट्रॉयड or lost due to the war, poaching, natural disaster like earthquakes, uncontrolled urbanization, heavy tourist traffic, and environmental factors like air pollution and acid rain. म्हणजे
like many natural and historic cultural sites, म्हणजे या ठिकाणी जगभरातील कित्येक नैसर्गिक आणि ऐतिहासिक व सांस्कृतिक स्थानाप्रमाणेच काय सांगितलं, तर वर्ल्ड हेरिटेज साइट्स आर इन डेंजर, जागतिक वारसा स्थळांना धोका निर्माण झालेला आहे. तर तो कशामुळे? युद्धे, अतिक्रमण, भूकंपासारख्या नैसर्गिक आपत्ती आणि अफाट असं शहरीकरण झालेलं आहे. त्याचबरोबर पर्यटकांचे प्रचंड ये जा करणे आणि हवेचे प्रदूषण आणि ऍसिड रेन म्हणजे आम्लवर्षा यासारख्या पर्यावरणीय घटक यामुळे ती नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत, म्हणजे धोक्यामध्ये आलेले आहेत. वर्ल्ड हेरिटेज साइट्स दॅट आर इन डेंजर are inscribed on a separate list of World Heritage Site. One minute. World Heritage Sites that are in danger are inscribed on a separate list of World Heritage Sites in danger. आता अशा संकटात असलेल्या जागतिक वारसा स्थळांना धोका म्हणजे अशी स्थळ धोक्यात असलेली जागतिक वारसा स्थळे नावांच्या स्वतंत्र यादीमध्ये नोंदवलेले जातात आणि जागतिक वारसा स्थळामध्ये त्यांना धोका निर्माण होऊ नये या संदर्भात विचार केला जातो. Which allows the World Heritage Committee to allocate resources from the World Heritage Funds to that site. आणि ही जागतिक वारसा स्थळे नावाच्या स्वतंत्र यादीमध्ये नोंदवले गेल्यानंतर जागतिक वारसा समिती जागतिक वारसा निधीतून अशा स्थळांना विशेष असं काय करते तर फंड देत असते की त्यातून ते दुरुस्ती करू शकते. In addition, different plans are put into place to protect or restore the sites. आणि त्याशिवाय या स्थळांचे संरक्षण आणि जीर्णोद्धार करण्यासाठी अनेक उपाययोजना सुद्धा केलेल्या दिसून येतात. If however आणि तरी सुद्धा a site loses the characteristics which allowed for it to be originally included on the World Heritage List, the World Heritage Committee can choose to delete the site from the list. तरी देखील एखादे स्थळ जर लक्षणीय कारणामुळे जागतिक वारसा यादीमध्ये समाविष्ट झाले होते, ती वैशिष्ट्ये जर त्याची नष्ट झाली म्हणजे ज्या कारणामुळे ती जागतिक वारसा मध्ये नोंद झालेलं होतं ती जर वैशिष्ट्ये किंवा ती कारणे जर नष्ट झाली तर त्या जागतिक वारसा समिती ते स्थळ किंवा ते नाव या यादीतून काढून टाकते. To learn more about World Heritage Site, visit the World Heritage Center's websites at whc.unesco.org. आणि अशा जागतिक वारसा स्थळांविषयी अधिक माहिती मिळवण्यासाठी जागतिक वारसा केंद्राच्या whc.unesco.org या संकेतस्थळाला भेट देऊन आपण अधिक माहिती मिळवू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला जागतिक वारसा स्थळ किंवा वर्ल्ड हेरिटेज संदर्भात माहिती दिली आहे. नाव वी हॅव टू स्टॉप हिअर.